आतापर्यंत आपण क्रोशाबद्दल बोललो. आज मी तुम्हाला मग क्रोशा कसा वापरायचा, कसा धरायचा, धाग्याची पद्धत कशी असावी ते सांगते. क्रोशाची ही सुई अशी असते की वेगवेगळ्या कंपनीची वेगवेगळी मिळते, वेगवेगळे नंबर असतात. लोकरीप्रमाणे सुईचा नंबर आपल्याला कमी जास्त करावा लागत असतो. तर इथे असलेली ही 3-4 फ्लाय लोकर आहे आणि सुई आहे पोनीची 9 नंबर. सुई धरण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. मी सांगीन त्याच पद्धतीने करायचं असं नाही, तरी पण या पद्धतीने केलं तर तुम्हाला सोयीस्कर होईल. इथे सुई चपटी असते, त्यामध्ये अंगठा ठेवायचा आणि हे पहिले 2 बोट मध्य आणि त्याच्या मध्यभागी अंगठा, 2 बोट असे बाजूला आणि त्याच्या मध्यभागी अंगठा असं ठेवायची सुई धरायची पद्धत आहे. आणि धागा धरायची पण विशिष्ट पद्धत आहे. त्या पद्धतीबद्दल मी तुम्हाला सांगते. अंगठा आणि दुसरं बोट, मधलं बोट याच्यामध्ये चिमटी लोकर धरायची. पहिल्या बोट्यावरून वरून नेऊन तिसऱ्या बोटावरून खाली आणि अशा पद्धतीने लोकर धरल्या जाते. यामुळे काय होतंय, तुमची लोकर फास्ट सरकेल. पूर्वी काय करायचे तुम्ही बघितलं असेल, आठवत असेल तुम्हाला, तर असे गुंडाळून घ्यायचं. इतकं विणलं की पुन्हा ते सोडायचं. मग एक टाका लहान एक टाका मोठा असा व्हायचा, किंवा ढिला किंवा टाईट व्हायचा. म्हणून एक युनिव्हर्सल पद्धत आपण त्याच्यासाठी बघतोय.